पावलिक हार्नेस घालताना निपल लेवलला हा बेल्ट आला पाहिजे. पहिला स्ट्रॅप इथे, दुसरा स्ट्रॅप इथे. हे फिक्स झालं. वरचा स्ट्रॅप जो असतो तो या हुकमधनं जाणार. इथे गेलं. खालचा स्ट्रॅप जो आहे इथला जाऊ हा इथे आला आणि या हुकमध्ये अडकला. ठीक आहे. सो हे फिक्स झालं. आता पायामध्ये हा एक पहिला स्ट्रॅप आहे जो पुढे आहे आणि एक मागे आहे. आपण ही पोझिशन घ्यायची ज्याच्यामध्ये पंजा इथे सपोर्टला दिला. हा बेल्ट वरून येतो. ओके ओके. आणि इथे हा पंजा फिक्स झाला. तो फोकस इथे केलं तरी चालेल. हा पंजा फिक्स झाला. ठीक आहे. आणि हा जो बेल्ट आहे इथे पुढे असा येईल आणि हा मागचा जो बेल्ट आहे हा ओढून आणि आपण जेव्हा पोझिशन देऊ ती ही पोझिशन मेंटेन राहिली. ओके आलं का? ही पोझिशन. ओके. आणि मग हा जो बेल्ट असतो हा बेल्ट इथे फिक्स करायचा. ही जी पोझिशन आहे ही मेंटेन राहते. तर याच्यामध्ये बाळाला आपल्याला जर थोडं फ्रीडम अजून वाढवायचं असेल हे बेंडिंग किंवा हे करण्यासाठी थोडंसं आपण लूज ठेवू शकतो. एवढं. ओके. याच्याहून जास्त लूज नाही ठेवू. ओके. सो दिस पोझिशन. तर त्याच्यामध्ये थोडंसं त्याला फ्रीडम पाय लाथा मारण्याचं भेटून जाईल. दॅट्स इट. म्हणजे हे काय करेल पाय स्ट्रेट नाही होणार पण हिप्सला थोडी तिला मूवमेंट करायला भेटून जाईल. ओके.